कसं काय मंडळी बरं मा तर तुमका मी कालच्या व्हिडिओ सांगलेलं की उद्या बाप्पाचं मुखदर्शन दाखवत रे तुमका तर आता बघून घ्या। यो असं आमच्या माडखोलकरांचो राजा आणि तुमका खोटा वाटताला पण दरवर्षी आमच्याकडे बरोबर 5-5:30 वाजता पूजा होता बाप्पाची आणि तुमका प्रूफ पण दाखवते बघा टाइम बघा। दरवर्षी आमच्याकडे 5-5:30 वाजता पूजा होता। त्यानंतर मी पण उठलंय फ्रेश झालं आंघोळ केली आणि देवाची पूजा करून घेतलंय आणि त्या दिवशी आम्ही कष्टाने जेवढे नेवरे केले ते आज आम्ही नैवेद्याक देवाक दाखवले आणि त्यानंतर आम्ही खाल्ले। मग मम्मी दीदी रियान वगैरे सगळ्यांनी मोदक करूक घेतल्यानी माका काही येणत नाही मोदक करूक त्यामुळे मी बघी होतंय आणि व्हिडिओ पण काढलाय त्यांचं। तर ह्या दिया आमचा बघा किती क्रिएटिव्ह दाखवता आपली आर्ट तर ता पण मोदक करता तर आपण हल्लीच शिकला पण खूप छान मोदक करता। माका येणं नाही माका थोडी पर लाज वाटा होई माझ्यापेक्षा तर लहान ना पण ठीक आहे मी शिकवलंय ते का असं वाटतं माका आणि त्या खूप छान मोदक करी होता आज। आणि त्यानंतर मग सगळा झाला नैवेद्य दाखवलं बाप्पा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच आम्ही आरती करून घेतली। निद्रावरी करा निद्रावरी करा ठेवणी वाट मी पाहे हो देवा वाट मी पाहे। दुपारी जेवून बसलो आणि हे कोणतरी इल्ले वाजवत होते तर आजी त्यांना पैसे दी होती आणि नंतर मग संध्याकाळी आपल्या गावातले लोक आरती करू येतात तर ते लोक आरती करू गेले त्यामुळे संध्याकाळी आम्ही घरातली आरती करणार नाही गावातले जे सगळे असतात ते येतात आणि तेच आरती करतात। तर असं होतं आजचं पहिलं दिवस। तुमका आवडलो असत तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा असेच तुमका 7 दिवस व्लॉग बघू गावतले मिनी व्लॉग तर नक्कीच सपोर्ट करा आणि शेअर करा। थँक्यू।